नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। तर आज आपण संक्रांत स्पेशल अगदी मऊ लुसलुशीत ओठानी खाता येईल अशी पुरणपोळी बनवणार आहोत। अगदी साधी सोपी रेसिपी आहे। नवशिक्या असतील किंवा नवविवाहित मुली असतील त्यांना पुरणपोळी म्हटलं की अवघड किंवा किचकट वाटतं। प्रमाणबद्ध रेसिपी सांगितलेली आहे आणि पूर्ण रेसिपी करताना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही। मध्ये मध्ये टिप्स सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा। पुरणपोळी करताना पुरण व्यवस्थित असलं पाहिजे किंवा पीठ आपण कशा प्रकारे मळतोय, इथं आपण मैद्याचा वापर न करता अगदी गव्हाच्या पिठापासून अगदी मऊ लुसलुशीत पुरणपोळी केलेली आहे। पीठ कसं मळायचं किंवा मऊसूत पुरण कशा प्रकारे बनवायचं, तर इथं मी पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे। तर तुम्हाला कितपत बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही ही चणा डाळ घेऊ शकता। तर 1 ग्लास म्हणजेच पाव किलो होते, म्हणजे 250 ग्रॅम इथे फुल भरून घेतलेलं आहे। ही आता आपण स्वच्छ करून घेऊया। ही डाळ किडलेली किंवा खराब झालेली असली नाही पाहिजे, नाहीतर पुरणपोळी व्यवस्थित लागत नाही। आता इथं पाणी सुद्धा मोजून टाकूयात। इथं आपण चणा डाळीसाठी आपण इथं 2.5 ग्लास पाणी टाकतोय, म्हणजे कटाची आमटी जरी करायची असेल तर याचं येळवणी बऱ्यापैकी निघतं, म्हणजे आपल्या आमटीला सुद्धा चव छान येते यासाठी। हे पाणी आता आपण गॅसवर गरम होण्यासाठी ठेवूया। तर याच्यातच पाव पळी तेल टाकून घ्यायचंय, चुटकीभर मीठ आणि चुटकीभरच हळदी पावडर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणाला रंग छान येतो। आता पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया। 3 ते 4 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची। इथं आपण डाळ भिजत ठेवलेली नाही किंवा भिजवून बिलकुल करायचं नाही। अगदी मऊ परफेक्ट पुरणपोळी पहिल्यांदा जरी करत असाल तरी होईल आणि ही पुरणपोळी बिलकुल बिघडणार नाही। तर अशा प्रकारे स्वच्छ करून घेतली डाळ। आता आपण याच्यामध्ये ही डाळ टाकून घेऊया। तर थोडंसं पाणी गरम झालेलं आहे। जोपर्यंत व्यवस्थित ह्या पाण्याला उकळी येत नाही, साधारण 10 मिनिट आपण ही असंच उकळून घेणार आहोत, म्हणजे थोडासा फेस वगैरे निघला की आपल्याला त्याचा फेस थोडासा काढून घ्यायचा, म्हणजे कुकरच्या शिट्टीमधून बाहेर असं पाणी वगैरे निघणार नाही त्यासाठी। तर इथं आपल्याला कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे एकदम मऊसूत डाळ शिजते। हे बघा, थोडासा फेस आला की हा फेस थोडासा काढून घ्यायचा आणि लो फ्लेमवर आपल्याला याच्या 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। पुरण जर व्यवस्थित शिजलं तर पोटाला बाधत सुद्धा नाही किंवा पोट वगैरे बिघडत नाही आणि पुरणपोळी सुद्धा तुम्ही 2 दिवस जरी ठेवली तरी मऊसूत राहते, कडक होत नाही। तर पुरणपोळी कडक होऊ नये यासाठी सुद्धा आपण साखरेचं प्रमाण, पीठ कशा प्रकारे मळायचं, ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। आता कुकरला झाकण लावून घेऊया आणि याच्या 7 ते 8 शिट्ट्या आपण करून घेऊया लो फ्लेमवर। तर कुकर ठेवल्यानंतर कुकरला 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, आणखीन 6 शिट्ट्या आपण या कुकरच्या करून घेणार आहोत, तेव्हा डाळ आपली व्यवस्थित शिजते। तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया, म्हणजे पीठ एकदम मऊसूत भिजलं जातं आणि पुरणपोळी सुद्धा तेवढीच मऊ होते। तर इथं थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि इथं मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे। याच्यामध्ये पाणी टाकून हे मीठ थोडंसं विरघळून घेऊया। आता पीठ कशा प्रकारे घ्यायचं, तर 1 ग्लास डाळ घेतलेली आहे, त्यामुळे इथं मी 3 ग्लास पीठ घेतलेलं आहे। आता न चळता हे पीठ घेतले तर याच्यात चाळवा वगैरे निघेल, त्यामुळे 2.5 ग्लास पीठ आपलं तयार होतं चाळून। तर आता इथं हे पीठ छान असं सुजीच्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे। याच्यामध्ये मैदा वगैरे ॲड करायचं नाही, मैद्याने वातळ पोळी होते। गव्हाच्या पिठाची खमंग आणि खुसखुशीत आणि एकदम मऊसूत पोळी होते, त्यामुळे मैद्याचा वापर इथं करायचा नाही। तर आता आपण हे पीठ अशा प्रकारे चाळून घेऊया। हेही ग्लासमधलं पीठ याच्यामध्ये टाकून अशाच प्रकारे हे चाळून घ्यायचं आहे। इथं आपण फक्त गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे खमंग पुरणपोळी आपली होते। आता हे पूर्ण पीठ चाळून घेतलेलं आहे। आता पाण्याचा अंदाज घेत आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे। पहिल्यांदा पुरणपोळी बनवणाऱ्या मुली असतील तर समजत नाही की कशा प्रकारे पीठ मळावं, तर इथं आपण अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे छान पीठ मळून घ्यायचं आहे। इथं पहिल्यांदा आपण 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, तर इथं आपल्याला एवढं पीठ मळण्यासाठी साधारण 1.25-2 ग्लास पाणी लागू शकतं, तेव्हा व्यवस्थित पीठ तयार होतं। तर जेव्हा आपण डाळ शिजायला घालतो तेव्हाच पीठ मळून घ्यायचं, आणि जर का तुम्हाला वाटलंच खूप सैलसर पीठ होते, आता इथं 1 ग्लास पाणी आपलं पूर्ण संपलेलं आहे, आणखीन 1 ग्लास मी पाणी दुसरं घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण पाण्याचं सुद्धा प्रमाण मी व्यवस्थित सांगते। हे बघा, अशा प्रकारे फुल भरून घेतलेलं आहे। जेव्हा आपली डाळ शिजते पूर्ण तेव्हा पीठ मळून घ्यायचं, म्हणजे कमीत कमी 10 ते 15 मिनिट पीठ मुरण्यासाठी भेटतं। का तर पहिल्यांदा पुरणपोळी करत असाल, खूप जर पीठ सैलसर झालं तर मग पोळी करताना थोडासा त्रास होतो। तर पहिल्यांदा जर पुरणपोळी करणार असाल तर 10-15 मिनिटच पीठ जे आहे ते मुरत ठेवायचं आहे। तर कधीही पीठ मळताना थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पिठाचा कण भिजला जातो आणि त्यामुळे पिठाला नरमपणा चांगल्या प्रकारे येतो। तर अशा प्रकारे थोडं पाणी टाकून आपण इथं पीठ मळून घेतोय। तर पाव ग्लास पाणी इथं शिल्लक राहिलेलं आहे। आता आपण इथं पाणी वापरायचं नाही आहे, हेच पीठ व्यवस्थित आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। तर बघू शकता अशा प्रकारे हे पीठ आपलं मळून झाले। आता जरी तुम्हाला घट्ट वाटत असेल तरी कमीत कमी आपलं
पुरण तयार होईपर्यंत 15 ते 20 मिनिट लागतात. तोपर्यंत हे पीठ आपलं छान असं मुरलं जातं. तर बरोबर पाव ग्लास आपलं शिल्लक राहिलेलं आहे पाणी. आता हे पीठ आपण आपलं पुरण तयार होईपर्यंत झाकून ठेवूया. याला तेल एक थेंबही टाकलेलं नाही किंवा लावलेलं नाही. साल येऊ नये म्हणून थोडासा पाण्याचा हात देऊन झाकून ठेवले. आता डाळ आपली शिजलेली आहे. झाकण काढून घेऊया. तर डाळ तुम्हाला दाखवते, अशी लोण्यासारखी जर डाळ शिजली तरच पोटाला बाधत नाही आणि पुरणपोळी सुद्धा पुरण व्यवस्थित असेल तरच अगदी मऊसूत होते, नाही तर कडक पुरण होतं आणि ते व्यवस्थित वाटल्यासुद्धा जात नाही आणि त्यामुळे पोट बिघडू शकतं. तर त्याच्यामुळे म्हणजे डाळ शिजवून घेताना एकदम सॉफ्ट अशी शिजवून घ्यायचे. 7-8 शिट्ट्या व्यवस्थित करून घ्यायच्या डाळीला. तर डाळीमध्ये असे जरासुद्धा कण राहिला नाही पाहिजे, इतकी छान मऊसूत डाळ शिजवून घ्यायची. आता ही अशी गाळणीवर ही डाळ टाकून घेऊया, म्हणजे येळवणी बाजूला निघतं किंवा डाळीचं पाणी आणि ते आपल्याला आमटीला वापरता येतं. लगेचच गरम आहे तोपर्यंतच आपण ही पुरण जी आहे ती शिजवून घेणार आहोत. त्यामुळे हवेमुळे डाळ सुकल्या जात नाही. पटकन पुरण केल्यानंतर व्यवस्थित होते. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून याच्यावरती मी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला येळवणी किती काढायचे आहे त्याच्यानुसार करून घेऊ शकता. आणि याच्यामधलंच आमटीला साधारण एखादी छोटी पळी डाळ काढून घ्यायची आहे. तर हे बघा एवढी काढून घेतली. मला जास्त आमटी नाही करायची, त्यामुळे का आता इथं आपण पाव किलोच पुरण घातलेलं आहे. जास्त डाळ काढली तर पोळ्या कमी होतात. तरी एवढ्या पुरणमध्ये 7 ते 8 पोळ्या अगदी मोठ्या मोठ्या तयार होतात. तर तुम्हाला छोट्याचं करायचं म्हटलं तर 10 ते 12 पुरणपोळ्या होऊ शकतात. आता ही येळवणी निघलेलं आहे पूर्ण. आता आपण ही कढईमध्ये डाळ टाकून घेऊया. इथं मी कढईत डाळ टाकून घेतली आणि खूप जाड अशी कढई नाही ही, तरीही पुरण बिलकुल कढईला लागत नाही किंवा चिकटत नाही डाळ व्यवस्थित शिजल्यामुळे. इथं 1 ग्लास डाळीसाठी पाऊण ग्लास साखर घेतलेली आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. खूप जास्त होत नाही साखर किंवा खूप कमी पडत नाही. तर आता आपण मीडियम गॅसवर हे पुरण छान शिजवून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा काय होतं की पूर्ण साखर विरघळली की पुरण थोडंसं पातळ झाल्यासारखं होतं. परत गॅस मोठा करायचा आणि पटकन पुरण जे आहे ते शिजवून घ्यायचं, म्हणजे पटकन पुरण शिजलं जातं आणि डाळ जी आहे ते कडक वगैरे होत नाही खूप वेळ शिजल्यामुळे. त्यामुळे जोपर्यंत याला पाणी सुटत नाही तोपर्यंत स्लो फ्लेम ठेवायचे आहे आणि एकदा पाणी सुटलं की मोठा गॅस करून याला पटकन आपल्याला पुरण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी 2 ते 3 मिनटामध्ये पूर्ण साखर विरघळते आणि अशा प्रकारे होते. आणि पहिल्यांदा करत असाल तर आपल्याला वाटतं की आता हे कसं होतं किंवा कसं झाले. तर बघू शकता बऱ्यापैकी याला पाणी सुटलेलं आहे. आता मोठा गॅस करून घेतलाय तर बऱ्यापैकी पाणी कमी झालेलं आहे. सतत ह्याला हलवत राहायचं आहे, बिलकुल असं सोडून द्यायचं नाही. तर पुरण जर कढईला लागलं किंवा करपलं तर पुरणाची चव पूर्ण बिघडते. त्यामुळे सतत हलवून घेऊन हे आपल्याला पुरण तयार करायचं आहे. इथं ॲल्युमिनियमची कढई वापरली आहे तरीही पुरण व्यवस्थित असं शिजवून होते. नाही तर बऱ्याचदा काय होतं, डाळ जर व्यवस्थित शिजली नाही तर मग पुरण करपल्या जातं किंवा मग कढईला सुद्धा चिकटतं. तर पुरण जर व्यवस्थित असेल तर पुरण आणि पोळी दोन्हीही एकदम परफेक्ट असं होतं. तर आता आपण हे सतत हलवून घेऊन पटकन आपलं हे पुरण तयार करून घेऊया. बऱ्यापैकी ही जी पुरण आहे ती कोरडं झालेलं आहे. आता उलटनं असं उभं करून ठेवल्यानंतर असं उभं राहतं, पण थोडंसं सैलसर वाटते हे पुरण. त्यामुळे आणखीन 2-4 मिनिट आपण याला शिजवून घेऊया. खूप सुद्धा कोरडं पुरण करायचं नाही किंवा खूप पातळ सुद्धा ठेवायचं नाही. पातळ जर झालं तर पोळ्या फुटू शकतात. त्यामुळे आता याला आणखीन 2-4 मिनिट आपण छान शिजवून घेऊया. तर बऱ्यापैकी पुरण कोरडं झालेलं आहे. उलटनं उभं केल्यानंतर बऱ्यापैकी उभं राहतं आणि पुरण सुद्धा खूप कोरडं नाही किंवा खूप असं सैलसर नाही वाटत. याच्यात सुंठ, थोडंसं जायफळ आणि हिरवी वेलचीची पावडर आपण शेवटी टाकून घेतलेली आहे. त्यामुळे चव सुद्धा छान लागते आणि त्याचा वास जे आहे ते पुरणामध्ये राहतो. तर बघा असं केल्यानंतर एकजीव पुरण असं होतं. त्यामुळे पुरण वाटाय सुद्धा त्रास होत नाही. तर गॅस चालूच आहे. हे पूर्ण मिक्स करूयात आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरम पुरण जे आहे ते वाटायला घ्यायचंय. आता ही पुरण तुम्ही थंड झाल्यावर जरी वाटलं तरी तितक्याच व्यवस्थित वाटलं जातं. का तर आपण ही डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. तर आता आपण पुरण वाटायला घेऊया. तर इथं मी ह्या गाळणीवर पुरण वाटून घेते, त्यामुळे निम्म पुरण आपण या गाळणीवर टाकून घेऊया आणि गरमच आहे, वाफा निघतात. सपाट बुडाचं असं भांडं घ्यायचं आहे, त्यामुळे पुरण पटकन वाटलं जातं. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल किंवा अशी गाळणी असेल, कशावरही पुरण वाटलं तरी तितकंच व्यवस्थित वाटलं जातं. पण गाळणीवर जर पुरण वाटून घेतलं तर एकजीव पोळी होते आणि असं पुरण वगैरे दूधमध्ये असं राहत नाही, बुडाला चोथा वगैरे अशा प्रकारे एकजीव असं हे पुरण होतं. त्यामुळे शक्यतो जी मोठी आपली पीठ चाळायची वगैरे गाळणी असते हँडलची, त्याच्यावर जरी वाटलं किंवा अशी पुरण गाळण्याची चाळणी असेल त्याच्यावर जरी वाटलं तरी चालतं. तर अगदी पटकन ही पुरण वाटून होतं. शिल्लक राहिलेलं ही पुरण लगेचच आपण याच्यामध्ये टाकून घेऊया.
तर आता आपण हे राहिलेलं सुद्धा पुरण अशा प्रकारे वाटून घेऊया। जर का डाळच व्यवस्थित शिजली नाही तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात फिरवा किंवा कुठल्याही पुरण यंत्राने वाटा, ती पुरणपोळी बिलकुल व्यवस्थित होत नाही। त्यामुळे व्यवस्थित डाळ शिजवतानाच काळजी घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला पोळी बनवताना त्रास होणार नाही। बघू शकता अगदी सहज आणि पटकन हे पुरण आपलं वाटून होत आहे आणि पुरण वाटल्यावर सुद्धा आपल्याला जाणीव होते की याच्यामध्ये एक सुद्धा कण असा राहिलेला नाही, एक ना एक पुरण व्यवस्थित वाटलं गेलेलं आहे। तर अशा प्रकारे आपलं पूर्ण पुरण वाटून झालेलं आहे। आता या गाळणीचं पुरण काढताना असा एखादा चमचा घ्यायचा आणि त्यांनी पुरण काढायचं। हाताने काढायला गेलं की परत वरच्या बाजूने पुरण जातं, त्यामुळे चमच्याने काढलं की एक ना एक पुरण पटकन निघल्या जातं। तर बघू शकता अगदी लोण्यासारखं आपलं पुरण तयार झाले। याचे गोळे करून घेतलेत, 8 गोळे आपले इथं तयार झालेले आहेत। आता आपण पोळी तयार करायला घेऊया। तर आपलं पीठ सुद्धा छान असं मुरलेलं आहे, हे बघा अगदी मस्त असं झाले। पुरण तयार होईपर्यंत पीठ मुरलेलं आहे। आता थोडासा तेलाचा हात लावून हे पीठ आणखीन एकदा छान मळून घ्यायचे। तर बघू शकता याच्यामध्ये मैदा न टाकता सुद्धा एकदम छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे। आणि मैदा टाकला तर तात्पुरती पोळी जी आहे ती मऊ लागते, पण नंतर वातडल्यासारखी होते आणि ती व्यवस्थित खाताना चवीला लागत नाही। त्यामुळे पुरणाची पोळी करताना थोडीशी काळजीपूर्वक केली। कुठल्याही गव्हाचं पीठ असू द्या सोजीच्या चाळणीनं 2 वेळा चाळून घ्या। त्यामुळे आता इथे मी एकच वेळा पीठ चाळून घेतलंय, पण रेशनचं किंवा खराब गहू असेल तर 2 वेळा चाळून घ्यायचं आणि फक्त 10 ते 15 मिनिटच पीठ मुरत ठेवायचं, म्हणजे पोळ्या छान होतात। जास्त वेळ ठेवायचं जर झालं तर त्यात खस नसतो गव्हामध्ये बऱ्याचशा, त्यामुळे पोळी फुटू शकते। आता इथं बघा एकदम एकजीव असं हे पीठ झालेलं आहे आणि पुरणाच्या निम्म्या प्रमाणात हा पिठाचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे। जास्त जर पिठाचा गोळा घेतला तर पुरणाची पोळी जी आहे ती व्यवस्थित चवीला लागत नाही आणि पुरणाचे पोळीची जी लेयर आहे वरची ती जास्त जाड होते। त्यामुळे पिठाचा गोळा थोडासा घ्यायचा आणि पुरण जास्त घ्यायचं, म्हणजे वरचं जे आवरण आहे ते अगदी नाजूक असं पातळ झालं तरच पोळीला चव छान लागते। तर इथे बघा अशा प्रकारे मी घेतलेलं आहे। तर पुरण अगदी जास्त जितकं घालाल तेवढी पुरणपोळी चवीला छान लागते। खूप असं छोट्या छोट्या सुद्धा पुरणपोळ्या करायच्या नाहीत, म्हणजे कमी पुरण जर घालून केलं तर मग ती पोळी असल्यासारखं वाटत नाही। तर इथं कोरड्या पिठामध्ये हा गोळा टाकून याची अशी पारी छान वाटी तयार करून घ्यायची आणि बुडाला थोडंसं जाड ठेवायचं। पहिल्यांदा करत असाल तर हा पूर्ण अंदाज आला पाहिजे, नाही तर खालच्या बाजूनं जर असं पातळ केलं तर पोळी पटकन खाली चिकटते आणि फुटल्या जाते। त्यामुळे खालच्या बाजूला थोडंसं जाड ठेवायचं आणि त्याच्यामध्ये पुरणाचा असा गोळा ठेवून वरच्या बाजूला असं वाटी जी आहे ती वरच्या बाजूला अशी वरती घेत राहायचं, म्हणजे आपोआप ही जी पुरणाचा उंडा आहे ती अशा प्रकारे केल्यानंतर तयार होतो। तो असं उंडा तयार करून घेतल्यानंतर वरचं जी थोडंसं एक्स्ट्रा पीठ निघतं, तोडून घ्यायचं असेल तर घ्या, नाही घेतलं तरीही चालतं। तर थोडंसं मी तोडून घेतलेलं आहे आणि शिल्लक राहिलेली ही जी पीठ आहे तिथल्या तिथं असं दाबून घ्यायचं आणि त्याच्यानंतर परत हातावर थोडंसं घोळून घ्यायचं हा उंडा आणि त्याच्यानंतर पिठात बुडवून याचा छान असा उंडा तयार करून घ्यायचा। असा हातावर चपटा करून घेतला आणि पिठात बुडवून परत एकदा याला थोडासा आकार दिला की पुरण जे आहे ते सर्व बाजूनं सारखं असं पांगतं। लगेचच आहे असा उंडा जर लाटाय घेतला तर कुठं पुरण जास्त होतं कुठं कमी आणि एकसारखी पोळी लाटल्या जात नाही। त्यामुळे असा हातावरती उंडा तयार करून घ्यायचा, म्हणजे पुरण छान पसरतं, लाटताना सुद्धा जड जात नाही। आता थोडंसं कोरडं पीठ आपण पोळीपाटावर टाकून घेतले आणि पोळी लाटताना जशी की आपण चपाती सुद्धा जाड होऊ नये कडा म्हणून एक साईडनं लाटत चलतो, तशाच प्रकारे पोळी सुद्धा अशी गोल फिरवत एका बाजूनच कडेनं असं लाटून घ्यायची, म्हणजे कडा पातळ जर राहिल्या तर पोळी अगदी खमंग अशी लागते। कडा जर जास्त जाड असतील तर मग काढून टाकतात। त्यामुळे एकसारखी असं लाटणं इतक्या हलक्या हाताने पोळीवर फिरवायचं, म्हणजे खालती पोळी चिकटून राहणार नाही। आता इथं मी पेपरचा वापर करत नाही किंवा असं कपडा वगैरे कोणी वापरतं तसंही नाही, मी डायरेक्ट असं लाटून घेते। तर आपली पुरणपोळी तयार करून झाली, एकसारखी छान अशी लाटून घेतलेली आहे। पोळी तव्यावर टाकायच्या अगोदर थोडंसं पीठ याचं झटकून घ्यायचं हलक्या हाताने आणि परत ही पोळी आपल्याला तव्यावर टाकायची। तर तव्यावर टाकायच्या अगोदर थोडंसं तेल तव्यावर टाकून घ्यायचं, एखाद्या कॉटनच्या कपड्याने किंवा पेपरनं वगैरे तवा पुसून घ्यायचा, म्हणजे थोडंसं काही लागलेलं वगैरे असेल तर निघलं जातं। आता पोळी टाकून घेतलेली आहे। पोळी टाकल्यानंतर गॅस मोठाच ठेवायचा आहे, मीडियम किंवा लो फ्लेम बिलकुल करायची नाही, नाहीतर पोळी वातड अशी होते, व्यवस्थित फुगत नाही किंवा नरम होत नाही। आता ही पोळी थोडेसे असे बुडबुडे आल्यासारखी किंवा बबल्स आल्यासारखी झाली तर असे पलटून घ्यायची। एवढी सगळी मेहनत करून सुद्धा गॅस लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर ठेवला तर पोळी वातड अशी होते। त्यामुळे फास्ट गॅसवरच पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत। आता एक बाजू थोडीशी असं भाजल्यासारखी वाटली की वरच्या बाजूनं असं जसे पोळी फुगते तसं
त्याच्यावरती तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार टाकू शकता। आणि पोळी पलटताना थोडीशी काळजीपूर्वकच पलटून घ्यायची। इतक्या पोळ्या नाजूक होतात किंवा मऊसूत होतात, त्यामुळे उलटणं लागून सुद्धा पोळी फुटू शकते। शक्यतो हातानेच असं व्यवस्थित पलटून घ्यायची। तर बघू शकता एकदम छान अशी फुगलेली आहे पोळी। पोळी उलटताना सुद्धा काळजीपूर्वक उलटायची आहे, नाहीतर पोळी फुटेल। अगदी हलक्या ह्याने अशी पलटून घेतल्यानंतर परत ही पोळी बघू शकता छान सोनेरी रंगावर पर्यंत पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे। कुठेही कच्ची पोळी राहिली नाही पाहिजे। तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण किंवा तुपाचं प्रमाण कमी जास्त लावू शकता। पोळी म्हटलं की जितकं व्यवस्थित तुम्ही तेल किंवा तूप लावाल तेवढी ती पोळी मऊ पण राहते आणि चवीला सुद्धा छान लागते। आता हिला छान असं आपण भाजून घेऊया। इतक्या नरम आणि इतक्या मस्त ह्या पोळ्या होतात, तर दिसायला सुद्धा तितकीच सुरेख दिसते आणि चवीला सुद्धा तितकीच भन्नाट होते। तर आता ही पोळी छान अशी भाजलेली आहे, आपण ही काढून घेऊया। परत मी तुम्हाला एक पोळी तयार करून दाखवते की जसं आपण मगाशी केलं तशाच प्रकारे अगदी छोटासा लिंब मोठं असतं त्यापेक्षा थोडासा कमी किंवा जास्त जरी गोळा घेतला पिठाचा तरी चालतं, त्याची वाटी करून घ्यायची आणि पुरणाचं गोळे तयार करून ठेवले की आपल्याला अंदाज येतो कमी जास्त पुरण पोळीमध्ये जात नाही, सर्व पोळ्या सारख्या होतात। आता हे पुरणाचं गोळा पिठामध्ये असं पाण्यामध्ये ठेवून घेतल्यानंतर असा उंडा तयार करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर पूर्ण वरची बाजू पॅक करून घेऊन त्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे। आता इथं मी पीठ याचं काढलं नाही आहे, तसंच कोरड्या पिठामध्ये हे उंडा ठेवून परत हातावरती एकसारखं करून घ्यायचा, म्हणजे पोळी लाटताना त्रास होत नाही। एकसारखी पोळी लाटल्या जाते, कुठं जाड कुठं पातळ बिलकुल होत नाही। आता हा उंडा आपला तयार करून झाल्यानंतर थोडंसं पोळीपाटवर पीठ टाकून घेऊन एकसारखी पोळी अगदी हलक्या हाताने कडाने लाटत चालायचं, म्हणजे पोळीच्या कडा पातळ होतात आणि एकसारखी पोळी लाटल्या जाते आणि पोळी करताना बिलकुल खाली चिकटत नाही। अशा प्रकारे केल्यामुळे तर बघू शकता एकसारखी पोळी आपली छान आणि शेवटी मध्यभागी 1-2 लाटणे फिरवले की आपली पोळी परफेक्ट तयार होते। तर कुठं पोळी फुटत नाही किंवा चिकटत सुद्धा नाही। आता तव्यावरती टाकून घेतल्यानंतर गॅस मोठा करायचा। पहिल्यांदा पोळी करत असाल तर खालची पोळी करेपर्यंत गॅस मीडियम करायचा आणि निम्मी पोळी तयार करून झाली की गॅस फास्ट ठेवायचा, नाही तर पोळी वातडल्यासारखी होते। आता वरची पोळी भाजत भाजत खाली पोळी करता येत नाही नवीन करताना, त्यामुळे वरची पोळी पूर्ण भाजल्यानंतर गॅस मीडियम करायचा, नंतर खालची पोळी आहे ती बनवून घ्यायची। आता ही थोडीशी बुडबुडे आल्यासारखी झाली की पोळी पलटून घ्यायची। एकूण एक पोळी तितकी छान होते आणि फुगते सुद्धा तेवढी छान। याचं जे आवरण आहे ते अगदी पातळ असं झालेलं आहे, बघू शकता त्याच्या कडं सुद्धा, आणि त्यामुळे अगदी मऊसूत पोळी आपली तयार होते। थोडंसं तेल टाकून घ्यायचं, एकेकडेकडून उलटणं असं अलगद उचलून परत ही पोळी पलटून घ्यायची। हे बघा अशा प्रकारे, नाहीतर उलटणं कुठेतरी लागून पोळी फुटू शकते। इतक्या नाजूक ह्या पोळ्या होतात। परत तेल टाकून घेऊया पोळीवरती, ती छान अशी फुललेली आहे। त्याचं आवरण बघू शकता तुम्ही किती पातळ झालेलं आहे आणि पुरण फुल भरल्यामुळे चवीला खूप मस्त ही पोळी लागते। ही पोळी छान सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण भाजून घेऊया। कुठे ही पोळी थोडीशी कच्ची राहिली नाही पाहिजे, एकूण एक पोळी अशी छान भाजून घ्यायची। आता आपण तिसरी पोळी टाकून घेतलेली आहे, ही पोळी अशाच प्रकारे भाजून घ्यायची। थोडेसे फोडे आल्यासारखे झाले की परत ही पोळी हातानेच मी पलटून घेते, का तर उलटण्याने मला फुटेल असं वाटतं। इथं आपली एकही पोळी फुटलेली नाही, एकूण एक पोळी सारखी झालेली आहे आणि प्रत्येक पोळी तेवढी छान फुगते। आता ही पोळी पलटून घेऊया, तर बघू शकता किती मस्त फुगलेली आहे। तर एकूण एक पोळी अशाच प्रकारे आपली तयार झालेली आहे, तितकीच परफेक्ट सुद्धा झालेली आहे। ही पोळी छान भाजून घेऊया आणि अशाच प्रकारे सर्व पोळ्या आपण तयार करून घेऊया। आणि पोळ्या तयार करून झाल्यानंतर एकावर एक ठेवायच्या, वरची थंड झालेली पोळी त्याच्या खाली नवीन पोळी ठेवायची आणि लगेचच झाकून घ्यायचे, म्हणजे पोळ्या वातडल्यासारख्या किंवा कडक होत नाहीत। अगदी मऊसूत आणि नरम अशा ह्या पोळ्या झालेल्या आहेत, असं हात सुद्धा लावू देत नाहीत, एवढ्या मस्त ह्या पोळ्या झालेल्या आहेत। बघू शकता त्याच मस्त ह्या पोळ्या तयार होतात। तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। तर एकूण एक पोळी एकदम परफेक्ट अशी झालेली आहे, पुरण सुद्धा एकदम परफेक्ट पोळीमध्ये आहे। तर मी पोळी तुम्हाला हे बघा हातामध्ये घेतल्यानंतर अगदी मुटका होते आणि बिलकुल वातडल्यासारखी किंवा कडक झालेली नाही ही पोळी, एकदम मऊसूत आणि त्याचं आवरण सुद्धा बघा अगदी पातळ असं झालेलं आहे। मी एक पोळी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, तर बघू शकता तोडताना सुद्धा जाणीव होत असेल, अगदी मऊसूत अशी ही पोळी झालेली आहे आणि पुरण सुद्धा परफेक्ट असं झालेलं आहे। हे बघा पोळीचं जे पापुद्रा आहे ते किती पातळ आणि पुरण सुद्धा परफेक्ट कडेपर्यंत गेलेलं आहे।
तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. संक्रांत असो किंवा कुठल्याही सणाला तुम्ही ही रेसिपी बनवा आणि रेसिपी कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय बाय अँड टेक केअर.